तसं बघायला गेलं तर ही साधी तीळ आणि गुळाची चिक्की आहे, ज्यासाठी 2च मुख्य जिन्नस लागतात. एक म्हणजे तीळ आणि दुसरं म्हणजे गूळ आणि आवडत असेल तर वेलची पूड. पण परफेक्ट बनवण्यासाठी ना खूप छोट्या-छोट्या गोष्टींची काळजी घ्यावी लागते. आजच्या या व्हिडिओमध्ये मी सर्व सिक्रेट टिप्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि अशी एक पद्धती तुम्हाला दाखवणार आहे, ज्यामुळे ही चिक्की बनवणे तुम्हाला अगदी सोपं जाईल. कुणीही सहज बनवू शकेल. आणि हो, पाकामध्ये असा एक सिक्रेट जिन्नस आपण घालणार आहोत, ज्यामुळे ही चिक्की अजिबात वातळ होणार नाही किंवा खूप कडकसुद्धा होणार नाही. परफेक्ट मेजरमेंट सहित परफेक्ट रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक नक्की करा. इथे मी 1 वाटी घेतलेले आहे पांढरे तीळ आणि हे ना हलकेसे काळपट आहे, कारण हे गावरान तीळ आहे आणि 1च कप आपल्याला गूळ घ्यायचा आहे. गूळ थोडा हलक्या रंगाचा घ्या, म्हणजे चिक्कीला रंग छान येईल, कारण शिजल्यानंतर पाक ना अजून थोडा डार्क रंगाचा होऊन जातो. इथे मी घेते आहे बेकिंग पेपर. हा बेकिंग पेपर ना सहज कुठल्याही किराणा स्टोअरला मिळून जातो. जिथे केकचं सामान मिळतं ना, तिथे तुम्हाला सहज मिळून जाईल. तर यावरच आपल्याला या चिक्की लाटून घ्यायच्या आहे. तर याला ना मी असं कट करून घेतलेलं आहे. आपल्याला चिक्की ज्या बनवायच्या आहे ना, त्या छोट्या-छोट्या आकाराच्याच बनवायच्या आहे आणि अगदी पातळ अशा लाटायच्या आहे. म्हणून कागद आपल्याला छोट्या आकाराचाच कट करून घ्यायचा आहे, अशा पद्धतीने. तर इथे आपल्याला ना असे 4 ते 5 पेपर बनवून तयार करायचे आहे. कारण एक-एक चिक्की लाटल्यानंतर आपण बाजूला ठेवूया आणि नंतर बाकीचे पेपर्स वापरूया. तर जवळपास 4 ते 5 पेपर्स तरी अशा पद्धतीने तयार करायचे. आता एक पॅन घ्यायचं, गॅस अगदी मंद आचेवर ठेवायचा, यामध्ये तीळ घालायचे आहे. तर चिक्की बनवत असताना पहिली आणि सर्वात महत्त्वाची काळजी हीच घ्यायची आहे. तीळ आपल्याला अगदी मंद आचेवर भाजायचे आहे. हलकासा तांबूस रंग येईपर्यंतच भाजायचे. खूप काळपट होऊ द्यायचे नाही. तीळ भाजत आले की फुटायला लागतात. जास्त जर भाजाल ना तर चिक्कीला कडवट अशी चव येऊ शकते, कारण तीळ हे मुळातच थोडे कडू असतात. आता काय करायचं, दुसरी एक नॉनस्टिक कढई मी घेतलेली आहे. शक्य असेल तर नॉनस्टिक कढईचाच वापर करा. यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालायचं. इथे सुद्धा आपल्याला गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे. तूप वितळलेलं आहे. आता यामध्ये मी गूळ घालते आहे. गुळाचं आणि तिळाचं प्रमाण सारखं-सारखंच घ्यायचं आहे. हवं असेल तर तुम्ही वजन काट्याने मोजून घेऊ शकता किंवा वाटीने मोजून घेतलं तरीही चालेल. तर गूळ जो आहे ना, आपल्याला पाणी न घालता वितळून घ्यायचं आहे. ही आहे दुसरी महत्त्वाची टीप. इथे चिक्की बनवत असताना पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. गॅस अगदी मंद आचेवर ठेवायचा. हाय फ्लेमवर ठेवाल ना, तर गूळ लवकर वितळेल पण जळून सुद्धा जाईल. तर इथे आपल्याला गॅस मंद आचेवर ठेवूनच ही प्रोसेस करायची आहे आणि हो, पाक एकसारखा चालवत राहूनच शिजवायचा, मध्ये बंद करायचा नाही. नाहीतर पाक जो आहे ना, लवकर जळून जातो. आता काय करूया आपण, एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि यामध्ये पाकाचे 2 ते 3 ड्रॉप घालून बघायचे. याला असं गोळा करायचं आणि असं दाबून बघायचं. बघा, हा पाक जो आहे ना, अजूनही कच्चाच आहे. हाताने आपण असा मॅश केला ना, की हा विरघळतो आहे. असा पाक आपल्याला नको आहे. आपल्याला बनवायचा आहे गोळीबंद पाक. अगदी घट्ट असा पाक असतो ना तसा. जसा साखरेचा पाक 1 तारी, 2 तारी, 3 तारी असा असतो, तसा गुळाचा जो पाक असतो ना, तो गोळीबंद म्हणजे खूप घट्ट, म्हणजे 3 तारी पाक असतो. आता परत मी 2 ते 3 ड्रॉप घालून बघितलेले आहे. हा पाक बघा, आता थोडा घट्ट व्हायला लागलेला आहे. याची गोळी बनते आहे, पण बघा स्ट्रेच केल्यानंतर याचा तार निघतो आहे. आपल्याला असा सुद्धा पाक नको आहे. यापेक्षाही घट्ट पाक आपल्याला हवा आहे. अशा पाकाची आपण चिक्की बनवू ना, तर ती चिवट होऊन जाते. म्हणजे खात असताना दाताखाली चिकटते. बघा, आता पाक मी अजून परत शिजवते आहे. गॅस मंद आचेवरच आहे आणि पाक बघा कसा झालेला आहे. फुलायला लागलेला आहे ना, फसफसायला लागलेला आहे. असा व्हायला हवा. आता परत मी पाक चेक करून बघते. याचे अजून 2 ते 3 ड्रॉप पाण्यामध्ये घालायचे. आता हा पाक एका जागी गोळा करायचा. याची घट्ट गोळी बांधायची आहे. याला म्हणतात गोळीबंद पाक आणि यावेळी जी गोळी तयार झालेली आहे ना, ही खूप घट्ट आहे. म्हणजे तोडत असताना सहज तुटल्या जात नाही आणि तोडल्यानंतर याचे तारसुद्धा निघत नाही आहे. हा आहे घट्ट पाक. आता ही जी गोळी आहे ना, मी गॅस स्टोव्हवर अशी वरून फेकते आहे, तर बघा खडा फेकल्यासारखा आवाज होतो आहे. अगदी कडक असा पाक तयार झालेला आहे. हा आहे परफेक्ट गोळीबंद पाक. आपल्याला चिक्कीसाठी असाच पाक हवा आहे. यामध्ये आता मी वेलची पूड घातलेली आहे. नीट मिसळून घ्यायचं. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे. गॅस बंद करायचा नाही, नाहीतर पाक घट्ट होऊन जाईल. आता जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, मी पाकामध्ये असा एक सिक्रेट जिन्नस घालणार आहे, ज्यामुळे ही चिक्की परफेक्ट खुसखुशीत बनणार आहे. खूप वातडही होणार नाही किंवा खूप कडक सुद्धा नाही. तर यामध्ये मी चिमूटभर बेकिंग सोडा घातलेला आहे, जो आपण केकमध्ये किंवा ढोकळा बनवत असताना वापरत असतो. फक्त चिमूटभर घालायचा, त्यापेक्षा जास्त नाही. सोडा घातल्यानंतर पाक फुलायला लागतो. छान मिसळून घ्यायचं आणि नंतर लगेच यामध्ये तीळ घालायचे आहे. तीळ छान एकजीव करून घ्यायचे आणि हो, गॅस बंद करायचा नाही. पुढची प्रोसेस आपल्याला खूप झटपट करायची आहे, कारण पाक घट्ट होऊ शकतो. आपण सर्व पूर्वतयारी करूनच ठेवलेली आहे. जसा बेकिंग पेपर जो आहे, तो आपण तयार करून ठेवलेला आहे
आता लगेच हे चिक्कीचं मिश्रण आपल्याला या बेकिंग पेपरवर घालायचं आहे. तुम्हाला जर सजावटीसाठी पिस्ता किंवा कुठले ड्रायफ्रुट्स घालायचे असेल तर घालू शकता, ज्यामुळे चिक्की दिसायला छान दिसते. पहिली मी तुम्हाला प्लेनच बनवून दाखवते आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे चिक्की लाटून घ्यायची. आता आपल्याला एक इथे ट्रिक वापरायची आहे. मी इथे पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि चिक्कीची जी कढई आहे ना, ती या पातेल्यावर ठेवलेली आहे. गॅस हाय फ्लेमवर ठेवायचा, पाणी उकळू द्यायचं. या गरम वाफेमुळे हे मिश्रण घट्ट होणार नाही आणि जळणार सुद्धा नाही. कारण काय आहे, की याला छान पाक आलेला आहे ना, आता अजून जर आपण जास्त शिजवलं, तर गूळ जळायला लागतो, याचा रंगही गडद व्हायला लागेल आणि चिक्कीला चवही कडवट येईल. आणि आपण याला गारही होऊ देऊ शकत नाही. जर हे मिश्रण गार झालं, तर चिक्की लाटताच येणार नाही. कारण जो पाक आहे ना, तो गोळीबंद पाक आहे. कारण चिक्की लाटत असताना आपल्याला थोडा वेळ तर लागणारच आहे. आपण सजावटसुद्धा करतो आहे आणि लाटतो सुद्धा आहे. यामध्ये बराचसा वेळ निघून जातो आणि चिक्कीचं मिश्रण घट्ट झालं, की मग चिक्की लाटता येणार नाही. तर त्यासाठी ही ट्रिक मी वापरलेली आहे. कशी वाटली तुम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर सर्व चिक्की बघा मी किती झटपट लाटते आहे. फारसा वेळ लागत नाही. मी सांगितलेल्या टिप्स जर तुम्ही लक्षात ठेवाल ना, तर अशी परफेक्ट चिक्की तुम्ही सहज बनवू शकाल. बघा ही चिक्की काय मस्त दिसते आहे आणि हो, ही चिक्की बनवण्यासाठी ना तुम्हाला कुणाच्या मदतीची अजिबात गरज पडणार नाही. तुम्ही एकटे जरी असाल ना, तरी भराभर कितीही मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला चिक्की बनवायची असेल ना, तरीसुद्धा काही मिनिटामध्ये बनवून तयार करू शकता. अगदी खुसखुशीत होते, ना खूप कडक होते, ना खूप जास्त वातळ होते. एक जी टिप मी तुम्हाला सांगितलेली आहे, ते म्हणजे बेकिंग सोडा यामध्ये घालायचा. खूप महत्त्वाची टिप आहे. ती जर तुम्ही वापराल ना, तर चिक्की खूप कडक होणार नाही. कधी-कधी असं होऊन जातं पाक खूप घट्ट झाला, की चिक्की एवढी कडक होऊन जाते, की दात तुटायची वेळ येते आणि जर वातळ झाली ना, तर दाताला चिकटायला लागते. अशी चिक्की खायला अजिबात मजा येत नाही, हो ना? तर ही चिक्कीची रेसिपी तुम्ही ट्राय करून बघा. खूप आवडेल तुम्हाला आणि बनवायला फारच सोपी आहे. ज्या टिप्स मी तुम्हाला सांगितल्या त्या फॉलो करा. तशाच पद्धतीने घरी बनवून बघा. चिक्कीची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून कळवायला अजिबात विसरू नका. जर आवडली असेल तर लाईक, शेअर नक्की करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पुढे बघायच्या असेल तर घरोघरी अन्नपूर्णा या यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करा. फेसबुक पेजलाही फॉलो करा आणि हो, तुम्हाला अजून कुठल्या रेसिपीज बघायला आवडेल तेही मला कमेंट करून नक्की कळवा. लवकरच भेटूया. तोवर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी तुमचे मनःपूर्वक आभार. धन्यवाद.